आज मी नॉनव्हेज थाळी बनवत आहे. तर नॉनव्हेज थाळीमध्ये माशाची थाळी बनवते आहे. ह्याच्यामध्ये मासे भाजलेले आहेत, सौंदळा फ्राय केला आहे. त्याच्यानंतर माशाची आमटी, माशाचं भुजणं, लाल माठाची भाजी, पाचक असं तिवळ बनवलेलं आहे. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी मासे घेतलेले आहेत. हे पेडवे आहेत आणि हे साफ करून घेतलेत. त्याला मीठ लावून घेते आहे. मीठ लावून इथे बाजूला ठेवून देते. आता मी वाटण बनवायला घेते आमटीसाठी. तर इथे पहिल्यांदा खोबरं घेतलेलं आहे ओल्या नारळाचं. त्याच्यामध्ये कांदा घातलाय, मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे, 7-8 मिरीचे दाणे घालते इथे, धणे घालते इथे 2 चमचे आणि हे सगळं एकदम बारीक असं वाटण करून घेणार आहे. इथे छान असं वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक असं. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतलंय आणि तेलावर इथे कांदा घातलेला आहे आणि इथे 7 ते 8 तिरफळं घातली आहेत. थोडंसं असं परतून घेते आहे. तिरफळ थोडी अशी चेचून घ्यायची म्हणजे वास छान येतो. त्याच्यावर हे सगळं वाटण घालून घेते आहे. आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि इथे आगळ घालते आहे मी आंबटपणासाठी. तुम्ही आतमध्ये चिंच जर घालायची असेल ना, तर चिंच वाटणात घातली तरी चालू शकतं किंवा चिंचेचा कोळ काढून आतमध्ये घातला तरी चालू शकतं किंवा कोकम वापरला ना तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर आतमध्ये इथे मी मासे घालून घेते आहे आणि छान अशी उकळी आली पाहिजे आमटीला आणि आतमधले जे मासे घातलेले आहेत ते छान असे शिजले पाहिजेत. इथे मासे सगळे शिजवून घेते आमटीत. मस्तपैकी आमटीचा वास सुटलेला आहे. तर इथे माझी ही पेडव्यांची आमटी बनवून तयार झालेली आहे. हे बघा इथे एवढी जाडसर मी आमटी बनवलेली आहे. तर आता मी भाजी बनवायला घेते. तर इथे मी लाल माठ घेतलेला आहे. आमच्याकडे लाल पाल्याची भाजी म्हणतात. तर ही लाल पाल्याची भाजी घेतलेली आहे आणि ही आता निवडून घेते आहे मी. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे जो हा पाला आहे ना, हा मी घेतलेला आहे आणि हे जे देठ आहेत ते मी टाकून देणार आहे. बऱ्याच वेळा ह्याचं सूप पण बनवलं जातं, पण आज मी नुसती इथे भाजीच बनवते आहे. इथे मी पाला सगळा काढून घेतलेला आहे. ही भाजी मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्याच्यानंतर व्यवस्थित अशी 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. कारण आतमध्ये वाळू किंवा माती जी असते ती सगळी निघाली पाहिजे, नाहीतर तोंडामध्ये चरचर येते. इथे स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि एका जाळीवर काढून घेतली आहे. तर पाणी छान अशी सुकल्यानंतर इथे चिरून घेते मी. त्याच्यानंतर इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलंय. तेलावर मोहरी घातलेली आहे. त्याच्यावर हिंग घातलाय आणि त्याच्यावर इथे मी मिरच्या टाकलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. वर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घेतले. कांदा व्यवस्थित असं तेलावर इथे भाजून घेते. थोडासा असा रंग चेंज झाला कांद्याचा आणि मऊसर झाला, की आतमध्ये इथे भाजी घालून घेते सगळी चिरलेली. आता वर मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घेते. मी आता सगळी भाजी व्यवस्थित अशी मिक्स करणार म्हणजे पटकन अशी शिजली जाणार आणि तेलावर छान अशी परतली जाते ही भाजी. आता पुन्हा झाकण ठेवून आता व्यवस्थित अशी इथे शिजवून घेते. या भाजीला बाहेरून पाणी घालावं लागत नाही. पाणी आपोआप सुटतं भाजीला. छान असं पाणी सुटलेलं आहे आणि भाजी पण छानपैकी शिजलेली आहे. आतमध्ये मी हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तुम्हाला जर आवडत असेल ना, तर थोडंसं आतमध्ये गूळ घातलं तरीही चालू शकतं. खूप छान अशी चव येते. त्याच्यानंतर इथे मी खोबरं घातलेलं आहे आतमध्ये. या भाजीला खोबरं व्यवस्थित घालायचं, मग छान लागते ही भाजी. आणि इथे माझी लाल माठाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी माशाचं भुजणं बनवते तर त्याच्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घातलेली आहे, मिरच्या घातल्यात, आलं घातलंय, 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्याच्या मोठ्या-मोठ्या फोडी करून घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे इथे मी आणि सगळं एकदम बारीक वाटण लावून घेते. हे बघा इथे मी मासे घेतलेले आहेत. हे मासे साफ करून घेते. आमच्याकडे ह्या माशांना खर्ची असं म्हणतात. तर तुमच्याकडे ह्या माशांना काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सध्या बाजारामध्ये भरपूर येत आहेत आमच्याकडे कोकणात. तर हे मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत आणि त्याला मीठ लावून बाजूला ठेवून देते. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये इथे तेल घालून घेते
आणि हे जे हिरवं वाटण बनवलेलं आहे हे मी तेलावर इथे घालून घेते. इथे मी आंबटपणासाठी 3 सोलं घातलेली आहेत आणि छान असं परतून घेते हे तेलावर वाटण. छान असं हे वाटण तेलावर परतून भाजलं ना, की वास छान येतो ह्या वाटणाचा. थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. आता मी इथे मीठ घालते चवीप्रमाणे आणि हळद घालते. पुन्हा एकदा थोडंसं इथे परतून घेतलेलं आहे वाटण. हळद आणि मीठ घातल्यानंतर त्याच्यानंतर इथे मी सगळे मासे घालून घेते आतमध्ये आणि सुरुवातीला इथे मी डावलाने ढवळून घेते व्यवस्थित असं. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून छान असे मासे शिजवून घेते. आता आतमध्ये ना जास्त डाऊल घालत राहायचं नाही, म्हणजे मासे जे आहेत ते आतमधले कुस्करतात. तर इथे छान असे मासे शिजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते हे बघा. आणि अशा पद्धतीने इथे माशाचं भुजणं माझं बनवून तयार झालेलं आहे. आता मी पाचक असं तिवळ बनवते, तर त्याच्यासाठी इथे मी भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि आतमध्ये मीठ घालून घेते. त्याच्यानंतर इथे आगळ घालते. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. त्याच्यानंतर थोडीशी मिरची घातलेली आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर कोथिंबीर घालते आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या इथे चेचून घालते आणि इथे मी व्यवस्थित असं ढवळून घेते आणि इथे पाचक असं तिवळ माझं बनवून तयार झालेलं आहे. हे मी आता बाजूला ठेवून देते आणि आता मासे फ्राय करायला घेते. तर इथे मी सौंदाळे घेतलेले आहेत. आज मी सौंदाळे फ्राय करणार आहे. तर सौंदाळे इथे साफ करून घेतलेले आहेत. त्याला मीठ लावून घेते. त्याच्यामध्ये हळद घालते. मिरची पावडर घातलेली आहे आणि इथे आगळ घातलेला आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि आतमध्ये इथे मी आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिश्रण लावून घेते माशांना. हे सगळं लावून झाल्यानंतर कमीत कमी 10 ते 15 मिनिटं हे मासे असेच बाजूला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी भाजायला घेते. तर एकदम बारीक रवा घेतलाय, त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलंय आणि सौंदळ्यांना दोन्ही बाजूने रवा व्यवस्थित असा लावून घेतलाय. तेल एकदम कडकडीत असं करायचं आणि त्याच्यामध्ये इथे मी मासे घालून घेतलेले आहेत. एका साईडने व्यवस्थित असे भाजलेले आहेत. मग इथे परतून घेते मी. व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत हे मासे आणि इथे जाळीवर काढून घेते. थाळी बनवताना ना मासे सगळ्यात शेवटी भाजायचे, म्हणजे कसं होतं ते गरम गरम असे वाढता येतात. तर इथे गरमागरम भाताबरोबर माशाची आमटी, भुजणं, लाल माठाची भाजी आणि भाजलेले मासे आणि त्याच्याचबरोबर पाचक असं तिवळ बनवून तयार झालेलं आहे. तर आजची माझी ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.